नाव द नेक्स्ट फॉर्म ऑफ एनर्जी ऑफ द मेकॅनिकल एनर्जी इज द पोटेन्शियल एनर्जी. मराठीमध्ये त्याला स्थितीज ऊर्जा. सो बिफोर स्टार्टिंग दिस लेट्स ट्राय दिस. द फर्स्ट वन इज दॅट अन ॲरो इज रिलीज फ्रॉम अ स्ट्रेच बो. म्हणजे धनुष्यबाणात ताणलेल्या धनुष्यबाणातून साधारणतः तुम्ही तो बाण असेल तो सोडला. बरोबर. थोडक्यात पहिला धनुष्यबाणाची जी काही दोरी असेल ती ताणून ठेवली. यू हॅव स्ट्रेचिंग द स्ट्रिंग ऑफ दॅट बो. सो व्हॉट विल हॅपन देअर ॲज यू रिलीजेस it will that arrow will goes in the direction of force or the direction of displacement there. Okay, so त्याची जी काय फोर्सची पाठीमागं तुम्ही ओढून ठेवला. बरोबर. ज्या डिरेक्शननं तुमचा जो दोरा जाईल त्या डिरेक्शननं ते जाणार आहे. सेकंड वन इज दॅट द वॉटर केप्ट ॲट अ हाईट फ्लोज थ्रू अ पाईप इनटू द टॅप बिलो. ओके, सो तुम्हाला माहिती आहे तर घरावर किंवा आपल्या टेरेसवर किंवा एका उंचीवर आपण ती पाण्याची टाकी ठेवलेली असते. ओके, वॉटर टँक इज प्लेस देअर. सो त्याच्या त्या पोझिशनमुळं बरोबर आपल्याला कोणतंही पंप किंवा इतर साधनं न वापरता सहज पाणी ग्रॅव्हिटेशन थ्रू त्या खाली आणता येतं. बरोबर. नळामध्ये आपल्याला ते पाणी मिळतं. ओके. आणि थर्ड वन इज दॅट अ कॉम्प्रेस स्प्रिंग इज रिलीज. ओके, सो व्हॉट विल हॅपन वेन यू ती जी काय स्प्रिंग आहे ती कॉम्प्रेस केली सपोज. ओके, स्प्रिंग माहिती आहे आपल्याला. सो स्प्रिंग कॉम्प्रेस केली आणि ती सोडली तर काय होतं बघा, तर ती स्प्रिंग एक्सपांड होते. जेवढी कॉम्प्रेस केली असेल तेवढीच ती एक्सपांड होते. आता या तिन्ही केसेस सपोज तुम्ही बघितल्या तर तुम्हाला जो ऑब्जेक्ट आहे तर ते असं दिसून येईल की वॉट एव्हर द ऑब्जेक्ट इन ऑल दोज इन 3 केसेस दॅट इज प्लेस्ड ॲट समवेअर दॅट इज इन द स्टेट ऑफ रेस्ट बट इट इज पोझिशन ॲट समवेअर. बघा काय म्हणतो मी, या तिन्ही केसमध्ये हे थांबलेल्या अवस्थेत आहे. तिथं सुद्धा पाणी थांबलेल्या अवस्थेत होतं. बरोबर. म्हणजे पाण्याची टाकी आहे, वॉटर टँक आहे, त्याच्यामधलं पाणी थांबलेल्या अवस्थेत आहे. बरोबर. तरी पण ते खाली आलं. टॅप ओपन केला की पाणी खाली आलं. ओके, पुढचं त्यानंतर तुमचं जे स्प्रिंग होती ती तुम्ही दाबून धरलेली होती. म्हणजे ती मोशनमध्ये आहे का थांबलेली अवस्था आहे. मग रिलीज केल्यानंतर ती मूव्ह कशी झाली. आणि फर्स्ट एक्झाम्पल होतं ते तुमचा जो काय बाण जो काय ॲरो होता तो तुम्ही स्ट्रेच करून ठेवलेला होता. म्हणजे तो परत त्याला एक पोझिशन दिली. स्टेट ऑफ रेस्टमध्येच होता पण तो पोझिशन दिलेली आणि ती सोडला की तो रिलीज केला की तो परत निघून गेला. बरोबर. सो याचाच अर्थ काय, तर वॉट एव्हर दी ऑल दोज ऑब्जेक्ट्स आर इन अ स्टेट ऑफ रेस्ट बट दे आर इन अ सम स्पेसिफिक पोझिशन. ते कुठल्या तरी एका स्पेसिफिक ठराविक पोझिशन मध्ये होता. म्हणून दॅट्स वाय दे हॅव्हिंग सम एनर्जी स्टोर्ड इन इट. ओके, बघा ते त्या अवस्थेत त्या पोझिशनमध्ये होते म्हणून त्याला तशी त्यांच्यात ती ऊर्जा निर्माण झालेली होती. जर ते त्या ठिकाणी नसते तर तशी ऊर्जा निर्माण झाली नसती. फॉर एक्झाम्पल तो बाण तुम्ही ताणला नसता. बरोबर. ती दोरी ताणली नसती तर तो बाण पुढे गेला नसतात. पाणी वर हाईटवर ठेवलं नसतं तर ते पाणी खाली आलं नसतं. स्प्रिंग जर तुम्ही कॉम्प्रेस करून ठेवलेली नसते तर ती स्प्रिंग एक्सपांड झाली नसते. ओके, सो याचाच अर्थ काय, द ऑब्जेक्ट हॅव्हिंग सम एनर्जी बिकॉज ऑफ इट्स स्टेट ऑर पोझिशन. त्याची काय स्थिती काय आहे आणि त्याचे ठिकाण काय आहे याच्यावर त्या ऑब्जेक्टमध्ये काहीतरी ऊर्जा निर्माण झालेली असते. दॅट इज व्हॉट युअर पोटेन्शियल एनर्जी. त्यालाच आपण स्थितीज ऊर्जा असं म्हणतो. स्थितीज नावातच समजते. स्थिती त्या ऑब्जेक्टची स्थिती काय आहे त्याच्यामुळे तिला जी ऊर्जा मिळते त्याला पण स्थितीज. सो हाऊ वी कॅन डिफाइन दॅट पोटेन्शियल एनर्जी, दॅट द एनर्जी स्टोर्ड इन एन बॉडी ऑर द ऑब्जेक्ट बिकॉज ऑफ इट्स state or position, or you can say state of position, that is called as the potential energy. बघा परत एकदा सांगतो, the energy stored in the body because of its state or position, that is called as the potential energy. ओके, सो स्थितीज ऊर्जा म्हणजे काय, स्थितीज ऊर्जा म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये असलेली ऊर्जा कशामुळे, त्या वस्तूच्या स्थितीमुळे, ठराविक अशा स्थितीमुळे निर्माण झालेली ऊर्जा, त्याला आपण स्थितीज ऊर्जा असं म्हणतो. पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्यात जी ऊर्जा निर्माण होते त्याला आपण स्थितीज ऊर्जा असं म्हणतो. ओके, सो बघा, they have also given some examples that hold a chalk at a height of 5 centimeter from the floor and release it. ओके, सो त्यांनी सांगितले की एक चॉक घ्या, खडू घ्या, तर तो साधारणतः 5 सेंटीमीटर हाईटवरून सोडा. 5 सेंटीमीटर म्हणजे एवढी हाईट. ओके, तेवढ्या हाईटवरून मी खाली सोडला. आता दुसऱ्या केसमध्ये काय घ्यायचं, तर थोडंसं वर उभं राहा, खुर्चीवर वगैरे उभं राहा आणि तिथून मग तो चॉक सोडा. सो व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन दॅट 2 केसेस और 2 इन्सिडेंट. ह्या दोन घटनांमध्ये काय फरक दिसून येईल, जेव्हा तुम्ही या 5 सेंटीमीटर वरून चॉक सोडाल त्याच्यावर काय फरक पडणार नाही, तो चॉक येऊन खाली पडेल. ओके,
पण जरासा आणखी जास्त उंचीवरून सोडला की तो तुटणार आहे. याचा अर्थ काय, दॅट एनर्जी स्टोर्ड इन दॅट ऑब्जेक्ट ओके ॲज इट ॲक्वायर सम पोझिशन. त्यानं जशी जशी पोझिशन बदलत गेला तशी तशी त्याच्यामध्ये काहीतरी एनर्जी ॲक्वायर झाली, एनर्जी त्याला मिळाली. समजलं? सो दॅट इज व्हॉट पोटेन्शियल एनर्जी. यालाच आपण स्थितीज ऊर्जा असं म्हणतो. ओके, सो नाव लेट्स मेक द एक्सप्रेशन फॉर दॅट पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जी इज व्हॉट, the potential energy that is nothing but the energy possessed by body because of its state or position. असं सिंपल आपण म्हणू शकतो. सो सपोज एखादी वस्तू तुम्ही एका सर्टन हाईटला ठेवली. ओके, सो दॅट हाईट कॅन बी मेजर्ड फ्रॉम द अर्थ सरफेस. बरोबर, आपण अर्थ सरफेस पासून ती मेजर करतो बरोबर, किंवा तिथून मेजर केली. सो इट मीन्स यू आर लिफ्टिंग दॅट मास ऑफ द ऑब्जेक्ट ओके टू टेक दॅट ऑब्जेक्ट ओके टू टेक दॅट ऑब्जेक्ट अप टू अ सर्टन हाईट. ओके, इट मीन्स तो ऑब्जेक्ट तुम्हाला त्या ग्राउंडपासून किंवा काही ठिकाणाहून तो डिस्प्लेस केला, तुम्ही त्याचं मास डिस्प्लेस केलं. ओके, सो त्याला काहीतरी पोझिशन मिळाली. दॅट डिस्प्लेसमेंट इज अगेन्स्ट दी ग्रॅव्हिटेशनल फोर्स और ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलेशन. हे जे काही तुम्ही डिस्प्लेसमेंट करताय, त्याला पोझिशन देताय, हे सगळं कोणाच्या अगेन्स्ट आहे, तर अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलेशनच्या अगेन्स्ट आहे. ओके, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलेशनच्या अगेन्स्ट तुम्ही त्याची मोशन केली बरोबर. सो इथं जे काय फोर्स जो वापरला जातो तोच ग्रॅव्हिटेशनल फोर्स वापरला जातो. ओके, सो व्हॉट इज दॅट, किंवा त्याचा वेटचा फोर्स आपण म्हणतो त्याला. सो हिअर डब्ल्यू इज इक्वल टू गिवन काय असणार आहे, मास ऑफ एन ऑब्जेक्ट which is to be lift m, then height ला h म्हणजेच ते डिस्प्लेसमेंट असणार आहे तुमचं. ओके, सो डिस्प्लेसमेंट किंवा हाईट म्हणजेच काय असणार आहे, डिस्प्लेसमेंट. त्याला आपण s आणि h सुद्धा म्हणतो, हाईटला h असं म्हणतो. ओके, ठीक आहे. नाउ व्हॉट इज द फोर्स, you have to apply the force which is against the gravitational force. तुम्हाला ते उचलायला असा फोर्स लावावा लागेल जो ग्रॅव्हिटेशनल फोर्सला अगेन्स्ट असेल, अपोज करत तुम्हाला ते उचलावं लागणार आहे. सो दॅट व्हॉट इज दॅट फोर्स, फोर्स इज इक्वल टू मास इंटू सपोज ॲक्सलेशन m इंटू a बरोबर. इथं कुठलं ॲक्सलेशन असणार आहे रे, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सलेशन असणार आहे, mg असेल ते. ओके, समजलं. सो what is the potential energy? Potential energy that is nothing but the work done on that object, so w is equal to काय असणार आहे तुमचा, work done is equal to w is equal to f into s असेल बरोबर. सो f काय तुमचा mg into s काय रे, h. so that is what w. now that potential energy is nothing but the work done, so PE is equal to mgh. तुम्हाला इक्वेशन मिळालं. सो दॅट इज द एक्सप्रेशन फॉर पोटेन्शियल एनर्जी. सोपं आहे, खूप सोपं आहे, लक्षात घ्या. P is equal to mgh. so that potential energy is created due to the displacement of that object or height of that object. ही जी काय पोटेन्शियल एनर्जी आहे ती कशामुळे तयार झाली, त्या ऑब्जेक्टमध्ये त्या ऑब्जेक्टमध्ये किंवा त्या ऑब्जेक्टला असलेल्या हाईटमुळे, त्या ऑब्जेक्टच्या झालेल्या डिस्प्लेसमेंटमुळे, लक्षात ठेवा. ओके, सो डिस्प्लेसमेंट कॉजेस द पोटेन्शियल एनर्जी. लक्षात घ्या, डिस्प्लेसमेंट क्रिएट्स द पोटेन्शियल एनर्जी. ठीक आहे. नाउ लेट्स सी द एक्झाम्पल रिलेटेड टू युअर पोटेन्शियल एनर्जी. द एक्झाम्पल इज दॅट 500 kg water is stored in the overhead tank of a 10 meter high building. Calculate the amount of potential energy stored in the water. सोपा एक्झाम्पल बघा. पोटेन्शियल एनर्जी फक्त फाइंड आउट करायचे फॉर्म्युला आपल्याकडे आहे. P इज इक्वल टू mgh. काय काय लागते तुम्हाला, mg माहिती आहे तुम्हाला. ओके, आणि h म्हणजे काय, त्याची हाईट आहे तिथं. ओके, सो डिस्प्लेसमेंट थोडक्यात, किंवा ते वॉटर किती हाईटला आहे ते. मग हाईट किती आहे, 10 मीटर आहे. मास किती आहे, 500 किलो आहे. लक्षात घ्या, ते पाणी आहे, हे स्टोअर केलंय एका टँकमध्ये. ओव्हर टँक म्हणजे एका उंचावर स्टोअर केलंय ते. ओके, 10 मीटर उंच आहे ते, आणि त्याचं PE काढायचं. सो गिवन काय असणार आहे, given mass is equal to m is equal to 500 kg आणि height or displacement किंवा height माना सिंपल h is equal to
10 मीटर देअर. ओके, हाईट किती आहे त्याची 10 मीटर. सो PE इज इक्वल टू व्हॉट, potential energy is nothing but the mgh. m 500, g 9.8 इंटू g हा 9.8 असतो, लक्षात घ्या. 9.81 असतो, पण तुम्हाला 9वीला फक्त 9.8च घ्या. h किती आहे 10. सो काय करा, one point is there. Okay, so what is the PE here? PE is 49,000 जूल. एनर्जीचं युनिट काय जूल. ओके, 49,000 जूल पोटेन्शियल एनर्जी स्टोअर असेल. ओके, समजलं. ओके, सो लेट्स डू वन ॲक्टिव्हिटी हिअर दॅट अजय अँड अतुल हॅव बीन आस्क्ड टू डिटरमाइन द पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ बॉल मास m केप्ट ऑन द टेबल ॲज शोन इन द फिगर. सो तुम्हाला ह्या फिगरमध्ये बघायला मिळेल बघा. तर तिथं अजय आणि अतुल असे दोन वेगवेगळ्या उंचीवर ती दोन मुलं उभं राहिलेली आहेत आणि एका H1 म्हणजे ग्राउंडपासून H1 या उंचीवर तो तिथं तुम्हाला बॉल दिसतोय. ओके, नाव त्यांना त्या बॉलची पोटेन्शियल एनर्जी जी आहे ती फाइंड आउट करायला सांगितले. सो व्हॉट आन्सर्स विल दे गेट, तर त्यांना काय उत्तरं मिळतील त्यांची. सो विल दे बी डिफरंट अँड व्हॉट डू यू कन्क्लूड फ्रॉम दिस. सो त्यांची उत्तर असतील ते वेगवेगळे असतील का, आणि याच्यावरून तुम्ही काय ठरवू शकता. बघा, अतुल पासून त्या बॉलची उंची H2 आहे आणि अजय पासून त्या बॉलची उंची H1 आहे. याचा अर्थ H1 H2 वेगवेगळे आहेत, म्हणजे त्या बॉलची उंची त्या दोघांच्या पासून वेगवेगळी आहे. याचाच अर्थ काय, तर दोघांच्या रिलेशनमध्ये किंवा दोघांच्या बघण्यामध्ये त्या बॉलमध्ये असणारी पोटेन्शियल एनर्जी ही वेगवेगळी असणार आहे. कळालं, कारण की दोघांपासून त्या बॉलची उंची जी आहे ती वेगवेगळी आहे. ओके, सो दॅट पोटेन्शियल एनर्जी इज रिलेटिव्ह. ही जी काही पोटेन्शियल एनर्जी आहे एक सापेक्ष संकल्पना आहे, लक्षात ठेवा. सो द हाईट ऑफ बॉल विथ रिस्पेक्ट टू अजय अँड अतुल इज डिफरंट. तुम्हाला कळतंय त्या बॉलची जी उंची आहे अजय आणि अतुलच्या दरम्यान किंवा त्या दोघांसाठी ती वेगवेगळी असल्यामुळं त्या दोघांच्या मतानुसार त्या वस्तूमध्ये असणारे किंवा त्या बॉलमध्ये असणारी स्थितीज ऊर्जा म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी सुद्धा वेगवेगळी असणार आहे. ओके, समजलं. सो युअर पोटेन्शियल एनर्जी इज अ रिलेटिव्ह कन्सेप्ट. लक्षात घ्या, सापेक्ष संकल्पना आहे. ओके, रिलेटिव्ह म्हणजे एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या संदर्भात थोडक्यात किंवा दुसऱ्या वस्तूच्या संदर्भात असं म्हणतो. जसं की आपण मोशनचं शिकलेलो पहिल्या चॅप्टरमध्ये. मोशन सुद्धा कशी रिलेटिव्ह कन्सेप्ट आहे. दुसऱ्या वस्तूच्या संदर्भात जर तो ऑब्जेक्ट दुसरा मूव्ह झाला तरच आपण गतीमध्ये आहे असं म्हणतो. ओके.